बालमित्रांनो नमस्कार. आपण अभ्यास करत असताना गुणाकार हा एक महत्त्वाचा संबोध पाहत असतो. तर आज आपण या ठिकाणी पाहूयात इयत्ता तिसरी आणि त्यामधील गणित विषयाचा एक महत्त्वाचा संबोध, जो की आहे घटक गुणाकाराचा. आणि गुणाकारामध्ये आपण समजून घेऊयात गुणाकार म्हणजे पुन्हा पुन्हा केलेली बेरीज किंवा गुणाकार म्हणजे पट. चला तर आपण याला समजून घेण्यासाठी पुढे जाऊयात. या ठिकाणी पहिलं उदाहरण आपल्यासमोर दिलं आहे. तिसरीच्या शिक्षकांनी प्रत्येकी 3 मुलींचा एक गट असे एकूण 4 गट तयार केले आहेत. तर सर्व गटात मिळून एकूण मुली किती आहेत? पहा या ठिकाणी काय म्हटलं आहे आपल्याला, तर प्रत्येक गटामध्ये 3 मुली आहेत आणि असे 4 गट तयार केलेत. पहा काय दिसते आपल्याला, 3 मुलींचा हा पहिला गट समोर आला आहे, आणखीन एक गट आला आहे, हा तिसरा गट आला आणि हा चौथा गट. तर अशा पद्धतीने 3 मुली आहेत, असे 4 गट या ठिकाणी तयार झालेत. आणि आपल्याला असं विचारलं आहे की एकूण मुली किती. म्हणजे आता आपण सर्वप्रथम असं करू शकतो की मोजून घेतल्या तर पहिल्या गटातल्या 3 मुली, दुसऱ्या गटातही 3 मुली, तिसऱ्या गटात 3 मुली आणि चौथ्या गटात 3 मुली. आणि या सर्व मिळून किती आहेत असं सांगत असताना नक्कीच आपण त्यांची बेरीज करतो. म्हणजे बघा या ठिकाणी 3 अधिक 3 अधिक 3 अधिक 3 म्हणजे आपण 3 अधिक 3 अधिक 3 अधिक 3 असं 3ची ही बेरीज करून देखील हे उत्तर सांगू शकतो. आणि आम्हाला आता हे लक्षात येतं की बेरीज करून हे उत्तर काढता येतं किंवा 3ची 4 पट करता येते. अर्थात 3 गुणिले 4 बरोबर 12 हेही देखील आपल्याला या ठिकाणी मिळत असतं. आता एक पुढचं उदाहरण पहा. या ठिकाणी एका गुच्छामध्ये 10 फुले आहेत आणि असे 5 गुच्छ तयार करण्यासाठी एकूण किती फुले लागतील हे विचारलं आहे. आता या ठिकाणचे आपले गुच्छ येत आहेत. हा पहिला गुच्छ, हा दुसरा गुच्छ, हा तिसरा गुच्छ आणि हा चौथा गुच्छ. अशा पद्धतीने आपण एक एक गुच्छ करत 5 गुच्छ घेतले आहेत आणि प्रत्येक गुच्छांमध्ये 10 फुलं आहेत. अर्थात पहिल्या गुच्छातली 10 फुलं, आणखी एकदा 10 फुलं घेतली, आणखी एकदा 10 फुलं, आणखी एकदा 10 फुलं आणि 10 फुलं परत एकदा. अशा पद्धतीने आपण 10 फुलांचे 5 गुच्छ घेतले आहेत. मग एकूण फुलं सांगत असताना आपण त्याची बेरीज करतो. म्हणजे 10 अधिक 10 अधिक 10 अधिक 10 आणि अधिक 10 म्हणजे 10 आणि 10 20, 20 आणि 10 30, 30 आणि 10 40 आणि 40 आणि 10 50. अशा पद्धतीने बेरजेच्या रूपातनं देखील आपल्याला हे उत्तर काढता येतं. किंबहुना आम्ही असं म्हणतो की 10 हे आम्ही 5 वेळा घेतले आहेत, म्हणजे 10ची 5 पट केली आहे. आणि तेच लिहिता असताना गुणाकारामध्ये आम्ही 10 गुणिले 5 आणि उत्तर बरोबर 50 असं लिहितो. 10 गुणिले 5 बरोबर 50 म्हणजेच 10 5 50. आता हे पुढचं उदाहरण. एका सायकलला 2 चाके, तर अशा 4 सायकलची मिळून एकूण चाके किती होतील? पहिली सायकल आपल्यासमोर आहे, ही दुसरी सायकल, ही तिसरी सायकल आणि हे चौथी सायकल. पहिल्या सायकलचे चाक आपण या ठिकाणी लिहितोय 2 चाकं, परत 2 चाके, परत 2 चाके आणि परत 2 चाके. मग एकूण चाकं विचारल्यामुळे आपण यांची बेरीज करणार. 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 2 म्हणजे 2ची आपण ही बेरीज केली आहे. किंबहुना त्यालाच आम्ही 2ची 4 पट केली, 2ची चौपट केली असं म्हणू शकतो. मग 2 गुणिले 4 बरोबर 8 झाले. आणि ज्यांना पाढे माहीत आहेत ते काय म्हणत असतील? 2 चौक 8. अगदी बरोबर. तर अशा पद्धतीने हे उत्तर आपल्याला सहज काढता आलं. तर या ठिकाणी आपण बेरजेतनं गुणाकार कसा केला जातो आणि पट कशी केली जाते हे देखील पाहिली आहे. तर पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.